न्यूट्रिशनवर देखील लक्ष दिलं गेलं नाही. मिशन पोषण 2.0 सुरू केला जाईल. पाण्याचा पुरवठा वाढवला जाईल. 5 वर्षात 2.87 लाख 2.87 लाख कोटी रुपये यासाठी खर्च होतील. शहरी भागासाठी जलजीवन मिशन सुरू करण्यात येईल. शहरी स्वच्छ भारत मिशनवर 1.48 लाख कोटी 5 वर्षामध्ये खर्च होतील. व्हॉलंटरी व्हीकल स्क्रॅपिंग पॉलिसी आणली जात आहे. यामुळे जुन्या गाड्या हटवल्या जाऊ शकतील, ज्यामुळे प्रदूषण कमी करण्यास मदत मिळेल. गाड्यांची फिटनेस टेस्ट होईल. पर्सनल वाहन 20 वर्षानंतर आणि कमर्शियल वाहन 15 वर्षानंतर स्क्रॅप केलं जाऊ शकतील, असंही बजेटमध्ये ठरलं आहे. न्यूज 15 मराठीसाठी सोमनाथ मोटे, गेवराई, बीड.